नमस्कार, मी प्रियंका पठाडे। सुरुवात करूया आजच्या बुलेटिनला। बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी। गेल्या काही दिवसांपासून एसटी महामंडळाचं शासनात विलीनीकरण करावं या मागणीसाठी एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे। एसटी कर्मचारी संप मागे घेण्यास तयार नाही, त्यामुळे एसटी महामंडळानं शिवनेरी बसद्वारे पुणे आणि नाशिक मधून सेवा सुरू केली आहे। शिवनेरी बसवर खासगी चालकांची ड्युटी लावून बस नाशिकवरून पुणे मुंबईसाठी रवाना करण्यात आल्यात। संपात फूट पाडण्यासाठी शिवनेरी सुरू केल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय। तसंच शिवनेरी बसेसवरील एसटी महामंडळाचा लोगो काढण्याची मागणी देखील कर्मचाऱ्यांनी केली आहे। एसटी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात राज्य सरकारवर टीका करताना भाजप आमदार नितेश राणे यांची पुन्हा एकदा जीभ घसरली आहे। नितेश राणे यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर आजारपणावरून टीका केली आहे। मुख्यमंत्र्यांना उगाच मानेला पट्टा लागलेला नाही, सोनिया गांधींसमोर वाकून वाकून त्यांच्या मानेला पट्टा लागला असल्याची शेलकी टीका नितेश राणे यांनी केली आहे। बॉलिवूड अभिनेत्री कंगना रणावत पुन्हा एकदा वादाच्या भवऱ्यात सापडली आहे। 1947 साली स्वातंत्र्य नव्हे तर भीक मिळाली होती, खरं स्वातंत्र्य तर 2014 साली मिळालं, असं वादग्रस्त वक्तव्य तिनं केलंय। आता प्रत्येक शिक्षक आणि विद्यार्थी यांची महा स्टुडंट ऍपच्या माध्यमातून हजेरी लावली जाणार आहे। शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी ही घोषणा केली आहे। दांडी मारणारे शिक्षक आणि विद्यार्थी यांना चाप लावण्यासाठी या ऍपची मोठी मदत होणार असल्याचं वर्षा गायकवाड म्हणाल्यात। प्रत्येक तासिकेला किती विद्यार्थी आणि कोणते शिक्षक उपस्थित होते याची नोंद ठेवणं आता शक्य होणार आहे। महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं कोरोना काळात रद्द झालेले 10वी 12वी परीक्षांचं शुल्क विद्यार्थ्यांना अंशतः परत करण्याचा निर्णय घेतलाय। मात्र लाखो विद्यार्थ्यांकडून परीक्षा शुल्क 415 रुपये जमा करून 10वीच्या विद्यार्थ्यांना 59 तर 12वीच्या विद्यार्थ्यांना 94 रुपये परतावा मिळणार आहे। यावर पालक संघटनांनी मात्र तीव्र नाराजी व्यक्त केली असली तरी बोर्डाने सुद्धा सर्व खर्च समोर ठेवलाय। राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुखांच्या ईडी कोठडीत पुन्हा वाढ करण्यात आली आहे। 15 नोव्हेंबर पर्यंत त्यांना ईडी कोठडीत ठेवण्याचे निर्देश कोर्टाने दिलेत। ईडीनं पुढील चौकशीसाठी देशमुखांची कस्टडी वाढवून मागितली होती। ईडी कस्टडीला विरोध करत अनिल देशमुखांच्या वतीनं युक्तिवाद देखील केला गेलाय। मात्र ईडीनं आणखी 3 दिवसांची कस्टडी वाढवून मागितली। आम्हाला देशमुखांची कस्टडी चौकशीसाठी नकोय, केवळ त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करायचंय, अशी ईडीनं कोर्टाला माहिती दिली आहे। राज्यातील लसीकरण वाढवण्यासाठी राज्य सरकार औरंगाबाद पॅटर्न राबवण्याच्या तयारीत आहे। ज्यांनी लस घेतली नाही त्यांना रेशन दुकान, गॅस एजन्सी आणि इतर सरकारी कार्यालयात प्रवेश न देण्याची शक्यता आहे। औरंगाबाद जिल्ह्यात हा पॅटर्न राबवल्यानंतर लसीकरणात मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याचा जिल्हाधिकारी यांचा दावा आहे। अधिक बातम्यांसाठी आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टाइम्स ऑफ डेमोक्रेसी, TOD मराठी, लोकांकडून लोकांसाठी।